कृषि उत्पन्न बाजार समिति की वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार को समिति के सभागृह में संपन्न हुई। इस अवसर पर समिति के सभापति राजेंद्र पाटिल, उपसभापति डॉक्टर दत्ता पाटिल आदि गणमान्यों सहित संचालक मंडल बड़ी संख्या में उपस्थित था। इस दौरान विभिन्न विषयों पर चर्चा की गई। इस अवसर पर राजेंद्र पाटिल ने इस सभा को संबोधित किया। बाजार समितीचा आजचा तुम्ही आलेख बघितला, 7 वर्षापूर्वीची बाजार समिती आणि आताची बाजार समितीचा आलेख बघितला, 7-8 वर्षापूर्वी बाजार समितीला वर्कर लोकांचे पेमेंट देण्यासाठी 20-21 तारीख घ्यायची, मागच्या संचालक मंडळामध्ये आम्ही काम करत असताना ज्या कामाचा आलेख आपण स्वतः ठेवला तसाच आलेख हे बाजार समितीचे नवीन संचालक मंडळाच्या वतीने सुद्धा आम्ही त्याच जोमानं त्याच प्रकाशनं आम्ही पुढे नेत आहोत, त्याचा मला अत्यंत आनंद होत आहे। माझं सगळं श्रेय बाजार समितीचं संचालक मंडळाला देऊ इच्छितो। देत असताना मुद्दा म्हणून सांगेल, महाराष्ट्रातल्या जवळजवळ 90-95% बाजार समिती ह्या कर्जाच्या खाईमध्ये बुडलेल्या आहेत, त्यांना कर्जाचे हप्ते फेडतात, त्यांचं अगदी त्यांना भविजड होत आहे, त्यांना नाकीनव येतो आहे। परंतु पनेर बाजार समिती अशी बाजार समिती आहे ज्या बाजार समितीकडे आजपर्यंत 3.5-3.5 कोटी रुपयाची फिक्स डिपॉझिट आहेत आणि मला वाटतं जवळजवळ 80-90 लाख रुपये आपल्याकडं खेळतं भांडवल आहे। महाराष्ट्रातील मला वाटतं 3.5 कोटीची फिक्स डिपॉझिट असणारी ही पनेर बाजार समिती ही पहिलीच बाजार समिती असेल असा माझा दावा आहे। करत असताना आदरणीय आमदार जयंतभाई पाटील, विवेकानंद पाटील साहेब, ज्येष्ठ नेते अभिषेक पाटील, माधवराम पाटील साहेब आणि जय म्हात्रे साहेब त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली बाजार समिती अगदी कष्टकरी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बिनचूक बाजार आणि जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आजच्या कित्येक वर्षापासून करत आहे आणि याच्यापुढे ती संचालक मंडळाच्या वतीनं अशीच करीत राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो।